पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. उन्हाळी सुट्टीनंतर शाळा पुन्हा एकदा गजबजली असून सेंट्रल इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचं वेलकम करण्यात आलं. अनोख्या पद्धतीनं शिक्षकांकडून मुलांचं स्वागत करण्यात आलं. उन्हाळी सुट्टीनंतर सेंट्रल इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. मुलांच्या स्वागतासाठी शाळा सजवण्यात आली होती. नव्याने केजीत प्रवेश करणाऱ्या बालकांसह 1ली ते 10वीच्या विद्यार्थ्यांचं वर्ग शिक्षकांकडून तोंड गोड करत पहिल्या दिवशी स्वागत करण्यात आलं. यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी संस्थाध्यक्ष इम्तियाज खानापुरी, संचालक मंडळासह मुख्याध्यापिका निर्मला हेशागोळ, शिक्षिका स्मृती गवस, मारिया पिंटो यांनी स्वागत केलं. याप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.